मिनिट 3 मिनिटं झाले, 2 मिनिटं राहिली आणि आरामात काय पाडवू नको. सर्वात जास्त कोण आणि तो विनर आणि तेच घ्यायच्या, बाकीच्या नाही घेणार. हा बघ पिवळ्या कलरचा हे ढोकळा आणि चमचम घेऊया आणि मलाई ना पाकीचा, ते पण येल्लो काय ऑरेंज आहे. या सर्व पिवळा रसमलाई येल्लो कलरच्या मस्तपैकी. त्याच्यानंतर ह्या पिवळा पुलाव पनीर पुलाव आणि हाय येल्लो कलर काय आहे हा राजभोग. राजभोग. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आम्ही स्पेशल भावी यासाठी व्हिडिओ बनवणार आहे आणि तो म्हणजे येल्लो चॅलेंज. तर आज आम्ही सर्व खाणार, तर सर्व येल्लो मध्ये घालणार, म्हणजे येल्लो पदार्थ सर्व खाणार. त्याच्यानंतर कपडे पण आम्ही येल्लो घालणार आणि सर्व काय करणार येल्लोच करणार आहोत. आणि हा येल्लो चॅलेंज. तर आता भावीजीच्या आंघोळ झालेले नाही, माझी आंघोळ झालेली आहे. तर मग आता माझ्याकडे काय टी शर्ट असला तर मी येल्लो घालणार आहे आणि भावीजी पण येल्लो घालणार आहेत. तर भावीजीकडे काय काय येल्लो हा तर बघूया. चला हे काढा काय त्या येल्लो कलरचा काय काय हा तुमचा आता काय काढलाय नाही बाबा, त्यांच्या अगोदर तयारच होतं. चालेल टी शर्ट आहे ना, बस झाला. आणि काय आहे तुझ्याकडे? हा चालत ना, टी शर्ट आहे ना, चालत ठीक आहे. हा तू त्या टी शर्ट घाल, तू त्या टी शर्ट घाल. येल्लो झाला. आता माझ्याकडे काय हा काय बघूया येल्लो. चला हा पप्पाला येल्लो भेटले, 2 टी शर्ट भेटलेले. ह्या या का या तू सांग, ह्या का आणि ह्या या खायचा घालू सांग. हा घालो या येल्लो का मँगो? येल्लोचा येल्लोच आहे. चालेल ठीक आहे. लिली पण येल्लो आहे. लिली गाइस येल्लो घालायची. लिली पण येल्लो आहे. ठीक आहे. मी लाटणी येल्लो आहे जियाची गाइस. भावी जे आहे येल्लो चॅलेंज साठी रेडी झालेले आहेत आणि मी पण येल्लो चॅलेंज साठी रेडी झालेलो आहे. तर आता दीपाली काय रेडी झाला हा काय बघूया. चला दीपाली, अरे दीपाली पण आमचा रेडी मस्तपैकी येल्लो घालून. आणि दुसरा म्हणजे नाश्ता काय सर्व येल्लोच खाणार आज आम्ही. येल्लो कलरचे पोहे मस्तपैकी बनवले. अरे लिंबू पण येल्लो. अरे पण ह्याने आमका नुसता भागणार नाही, नुसते पोहे खाऊन काय काय होणार. अरे आंबे पण येल्लो. हा हे बाबा आंबे आहात. हा आंबे खाऊया आधी ना, पोहे खाऊया नंतर आंबे खाऊया. तर चला पोहे खाऊ. आणि अरे पण मिरची याच्यात ही घातलं हिरव्या कलरची, पिवळी मिरची खाय मी नाही पिकलेली. आणि नंतर काय आंबे खाल्यावर आंबे. चला आंबे पटापटा खावा. जियान सुरुवात केला ना काय ना. अरे जियान मांजर ना पिवळा जियाचा, त्याने आज पिवळा मांजर पण पिवळा दुसरा मांजर ठेवलाय ना. ते काही एंट्री नाही आज, त्या काही एंट्री नाही आज त्या मांजर. ते कुत्रे पण पिवळेवाले भोगतात. पिवळे नाही ते काळे आहेत. आज पिवळेवाले भोका, बाकी गपरा. पटापटा खावा. चला चला आंबे खाऊचे. तर आता आमचे पोहे खाऊन झाले आहेत आणि दीपालीने आणल्यानं आता आंबे असे खाशाले व तुटून पडले बाबा. पिवळ्या कलरचे आंबे. बसा बसा खाली बसा. कपड्यांवर पाडवू नको, नाही दिसणार नाही कपड्यांवर पाडवल्याने तरी पिवळेच आहेत ना. तर आता आम्ही आंबे खाऊन घेतो आणि नंतर शॉपिंग का जाऊया ना. आता आम्ही येऊन पोचलो जय भवानी सुपर मार्केट. तर हे आता आम्ही शॉपिंग करणार आहोत आणि भावी जे चॅलेंज हा काय तुमका आवडत त्या पिवळा वस्तू काही असतात ती पिवळी वस्तू तुम्ही घ्यायची. चला हा 5 मिनिट जास्त त्याच्यावरती नाही. 5 मिनिट मध्ये तुम्ही काय हाणशाल ताच. बास्केट घेवा आणि 5 मिनिट येतात तुमच्याकडे, फक्त 5 मिनिट. टायमिंग सुरू झालो. हा काय पाडवू नको तुम्ही. हे ते गोल्डन हा ता नाही जे अजून काय भेटतच नाही आमच्या. घाई नको, आरामात आरामात घेवा. त्यांचा फोडू बिडू नको काय. आणि त्याचं एकच हा तुमका एक. चला दुसरा घ्यावा खैता बघा. लवकर तुम्ही यूज करणार तास घेवा.
आणि एकच घेऊ शकतास तुम्ही, दोन दोन नाही. जियाक काय भेटतच नाही. साबण तू यूज करणारच काय? 3 मिनिटं झाले, 2 मिनिटं राहिली आणि आरामात काय पाडवू नको. ते चिप्स आहेत ना, चिप्स ते कोण पण ते येल्लो आहेत काय बघ. काय नाही येल्लो, हेंगा काय भेटतच नाही. हा हे बघ एका भेटली आहे काय चिप्स, हे येल्लो भेटली. झाला चला 5 मिनिटं झालेली आहेत, स्टॉप. आणि भावी जियान हाणल्या, कोण सर्वात जास्त कोण हाणे तो विनर आणि तेच घ्यायच्या, बाकीच्या नाही घेणार. हा किती आणलास? हा 3 4 5. जिया तू किती आणलास? 1 2 3 4. आणि ह्या काय साबण काय तू वापरणारच काय? जा तुझे ठेव आता, ह्याचेच फक्त. इसका बिल करू. तर भावीन काय काय आणल्या? डोंगर फोडून उंदीर आणल्यासारखं आणलेला, चिप्स आणल्या ना. हे काय चॉकलेट बिकलेट घेतलंस की नाही तुम्ही? ते बिस्किट घेतल्या. हेंगा काय भेटलाच नाही येल्लोचा. चॉकलेट तुमका नव्हती का येल्लो कलरची? मग नाहीच होती, चॉकलेटच नाही येल्लो कलरची. 5 स्टार ती गोल्डन कलरची आहेत, येल्लो कलरची नाही. नशीब नाही ते इले महागडी होती चॉकलेटा. हे चला भरून घ्या पिशवेत. डोंगर फोडून उंदरी काढल्याने यांच्याने. आणि भावी विनर. हा चला मी जातो. काय स्वीट खाऊ का? सर्व येल्लो कलरचाच घ्यायचा. चला आम्ही इलो स्वीटच्या दुकानात आणि भावी पिशवी पण पिवळ्या कलरची घेऊन इलेली आहे आणि आम्ही जातो. हे फक्त पिवळ्या कलरचाच घ्यायचा. चला पिवळ्या कलरचा लय काय काय दिसत आहे. पिवळ्या कलरचं काय आणि हे काय नाही पिवळ्या कलर हय वाटतं. हे बघ केसर कतली आणि ती खायची मँगो काजू कतली. आणि हय काय नाही येलो कलरचा, ते पुढे येलो कलरचा. तर आता आपण एक एक घेऊया. हा ही एक हा येलो कलरचा. तर मँगो कतलीची आता आम्ही टेस्ट बघतो. हे माका पण जरा द्या. मँगो सारखी. ही पण पिवळ्या कलरची मँगो. कशी आहे? चांगली आहे. हय हा पिवळ्या कलरचा. हे ढोकळो हा आणि सँडविच ढोकळो आणि जिलेबी. केसर हा पण पिवळं नाही. ही पिवळं हा नाही ना. गुलाबजाम पिवळे नाही म्हणता. पिवळे असते तर भावीन घेतले नसता. काय हवा? हा हे काय आहे? चमचम. तर एक चमचम घेऊया. आणि मलाई ना पाकीचा. ते पण येल्लो काय ऑरेंज आहे? या येल्लोच वाटतं. फटाफट घ्यावा, लय वाजले आता. तर आहे मिठाई घेऊन झालेली आहे आमची. आणि चला येत आहे दरवाजा. चला आता रिक्षा करूया आणि घरात जाऊया. हाऊस वाट बघत असतात. आयुष्य गरम लय होत आहे. दमलो लय ऊन लागता बाबा. काय काय भरून आलं. हे तू काय बनवतस दीपाली? रसमलाई का बासुंदी? रसमलाई. बासुंदी ना, रसमलाई. यार शाबाश. आणि ह्या बघ काय हाणलंय त्या ह्यांच्याने. सर येल्लो कलरचा हाणल्याने काय नाही काय तर. आणि स्वीट पण आणल्याने. या मग हा काय स्वीट आणलाय सर्व पिवळ्या कलरचा. स्वीट मध्ये काय आहे? ह्या येल्लो कलरचा, ता पण येल्लो कलरचा. हे काय मँगो. हा मँगो कतली. आणि ती पण महागा. मँगो कतलेला आहे महागा. आणि ह्या काय मँगो बर्फी. ही बर्फी आहे मँगो बर्फी. ही मँगो कतली. आणि ही चमचम. हा आणि ही पण
हे काय आहे ते बकलावा सँडविच सारखा आहे का ते येल्लो कलरचा. तर एवढा सर्व हाणलो आम्ही येल्लो कलरचा. काय चांगला ते सांगा. आंबा बर्फी चांगली आहे काय कतली चांगली आहे? काजू कतली काजू हा त्याच्यात पण काजू कतली एवढीच महाग आहे 1400 रुपये किलो. जिया का द्यावा माझ्या लय गोडा रसमलाईची तयारी चालू आहे. आणि हे काय हे काय आहेत गोळे कसले? गोळे आहेत ते हा त्या पनीरच्या ह्याच्यासून बनवतात तसले ना त्याच्या म्हणजे दूध खराब करून बनवतात ते मग असे गोळे करत होते ते. आणि ह्या काय पण पांढरा दिसतं दूध येल्लो दिसत नाही. अजून हे टाकू केसर टाक. हे टाकलंस केसर टाकलं पण कलर नाही येलो. हे बघ हा ही बासुंदी आता मस्तपैकी मजा येणार आहे. आणि हे साखरेच्या पाण्यात उबाळून घेतात बॉल. साखरेच्या पाण्यात तर हा साखरेच्या पाण्यात. आणि हो काय केसर हाय माका वाटतं एवढं सर्व 100 रुपयाचं घालशील तेव्हा कलर येत वाटतं. पनीर पुलाव होय ना दीपाली पनीर पुलाव ना मस्त दिसतं अगदी पिवळं हवं. आणि स्वीट मध्ये दीपाली वाढ स्वीट वाढ नाही ते हेंका चैन नाही वाढणार. तर आता रसमलाई वाढता दीपाली. मी माका बासुंदीच वाटतं ती काय मला समजत नाही बासुंदी आणि रसमलाई फरक. रसमलाई हे काही आहेत ना त्याच्यात. मला हा, हा. जास्त गोड आहे. आणि रायता पण हा आज हे रायता पिवळा खाया हे रॉंग आहे. नाही पण पुलाव सोबत काय खाणार मग ते हळद टाकू होईल मला नशीब नाही टाकलंच म्हणून वाट लावलं असतात चवीची. तर आज सात्विक आहार आम्ही करतो. आज जास्त काय हे नाही हा. Easy आहे. हे आणि आंबो पिवळो एक एक फोड. आज मी जास्त कष्ट नाही घेतलं. मजा झाली तुझी. भागवून टाकूया आज. सर्व पिवळा रसमलाई येलो कलरच्या मस्तपैकी. त्याच्यानंतर ह्या पिवळा पुलाव पनीर पुलाव आणि आंबो पण पिवळा. आणि फक्त ह्या तुझा रायता फक्त ह्या सफेद सफेद आहे. दीपाली रायता फैलावलेलो हा सर्व आमच्या व्हिडिओवर पांढरा देव. तर आता सुरुवात कसून करू स्वीट पासून करू का ह्याच्यापासून करू? हा पुलाव पासून करा. पुलाव पासून. तर मस्तपैकी पनीर आणि पुलाव. तुपात बनवलं का? हो तूप घालून बनवलंय. पुलाव खाता जिया. मस्तपैकी सर्व ड्रायफ्रूटचे तुकडे टाकलेले पिस्ता बिस्ता आणि एक रसगुल्ल्याचो तुकडो. चांगले बनले मम्मी पिस्ता तर ग्रीन असतं. ते झाले बुतूत पिवळे झाले पिस्ता. हे काय ग्रीन ते हे माझ्या आवडीचे रवलेले 4 आता. काजू घालू होते तर म्हणजे येवा जेव पुलाव खाऊ घेवा. आज मासे नाही आहेत. मासे नाही का? व्हेज येल्लो. चला जाऊया. हा आईस्क्रीम सर्व ठेवलेला मँगो हा आईस्क्रीम हे बघा हे मँगो आईस्क्रीम वितायला या प्रमोशन करताय काय अमूलवाल्यांचं? सर्व अमूलचेच वाटतात. आणि हाय येल्लो कलर काय आहे हा राजभोग असतो. राजभोग. आणि नाही राजभोग नाही आहे ह्या बटरस्कॉच. आणि ह्यो हा आहे थांबा ह्यो खायचो बघूया बटरस्कॉच राजभोग. ह्यो पण येल्लो कलर मध्ये आहे राजभोग. त्याच्यानंतर हे आहात कुल्फी ती पण केसर बर्फी आहे. केसर हा हे केसर कुल्फी म्हणजे येल्लो. तर हे सर्व येल्लो आईस्क्रीम हा. तर भावी ज्या तुम्ही खायसून सुरुवात करणार काय हवं त्यांना कुल्फी होई वाटतात ते कपड्यांवर पाडवशा ती लयच मेळ चालला त्यांचा तर सगळा. आणि मी तुम्ही काय खाणार आज? मी खातय बटरस्कॉच नको राजभोग खाशाल तुम्ही राजासारखा. राजासारखा खायचा पण खायचं तर कसं राजासारखा. अरे लय हे झाले हे लाईट गेली का तुमची फ्रीजची? लय भारी आहे राजभोग. मँगो बघताय सगळ्यात जरा जरा असं खाऊन टाक. या ते टेस्ट कर बघ
मँगो शेवटी एकच दोघांचं होणार आहे. यांची मजा झाली आहे सर आईस्क्रीम खाऊची. हे बघ खाऊ चांगला एका कोणी आज ह्या किंमत नाही दिली आणि ते ह्याच्यावर कुल्फीवर तुटून पडले. तर म्हणजे आता या सर्व आईस्क्रीम आम्ही संपवतो. दीपाली तुका खायचा ठेव. खायचं आहे ठेवा माझा काय नाही तसं. मँगो हे 2 तुका ठेवतो. हे आम्ही खातो. तर मंडळी येल्लो चॅलेंज आमचं झालेलं. भावी या कसं वाटलं तुमका येल्लो चॅलेंज? चांगला. माझा नेक्स्ट खेळतो चॅलेंज हवं तुमका. ब्लॅक कलर ब्लॅक काळो घेते मी. काय जेवण बिवण बनवणार नाही काळ्या कलरचा. हो ब्लॅक नको बाबा. काय कशात पण कशाला त्याला चॉकलेट असता. ब्लॅक चॉकलेट ब्लॅक. अरे पण त्या जेवणात मिल्क वगैरे खाऊचा नाही पण त्या चॉकलेट जाऊ दे पण जेवणात काय बनवणार जेवणात ब्लॅक काय कलरचा. बनवणार? उपाशी राहणार चॉकलेट खाऊन राहणार. मग चॅलेंज. व्हाईट मग भातच खावा आणि सोलकढी. भात आणि सोलकढी आणि चॉकलेट आणि फ्रुट्स. फ्रुट्स बनाना आत बाहेरून पिवळं असतं आतून banana. पांढरा असता. दिमाग आहे. तर म्हणजे हे आता व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आमचा आवडला असत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. आणि तुमका खायचा चॅलेंज खायच्या कलरचा चॅलेंज बघू आवडाल तर कमेंट मध्ये नक्की सांगा. तर आम्ही करू. आणि तुमका आधी हा चॅलेंज आवडला का नाही तर ता आधी पण सांगा. सांगा.